चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पॅटिस हे आपण वेगवेगळ्या प्रकारचे बनवतो आणि खातो आणि थोडं हेवीमध्ये आपण खिमा पाव वगैरे असं पण ब्रेकफास्ट किंवा नाश्त्याला किंवा स्नॅक्सला खातो. पण या दोघांचं आपण कॉम्बिनेशन कधी केलेलं आहे का? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन खिमाचं पॅटिस. आपण आधी चिकन खिमा बनवून घेऊया. त्याकरता मी घेणार आहे 1 टेबलस्पून तेल. तेल तापलं की त्यात मी घालणार आहे एक बारीक चिरलेला कांदा. छान सॉटे करून घेऊया. हा कांदा ब्राऊन झालाय. आता यात आपण घालूया आलं लसणाचं वाटण. हे 1 टेबलस्पून आलं लसणाचं वाटण आहे. परतून घेऊया हे. आता आपण मसाले घालूया. अर्धा टीस्पून जिरं पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून धण्याची पावडर, अर्धा टीस्पून हळद आणि 1 टीस्पून लाल मिरची पावडर. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता यात घालूया 200 ग्राम चिकन खिमा. मीठ घालूया चवीनुसार. आणि ह्याच्यात आता मी कोथिंबीर घालणार आहे आणि कोथिंबीर थोडी जास्ती घालणार आहे कारण त्यामुळे त्याला फ्लेवर येणार आहे. साधारण पाव कप मी कोथिंबीर घालणार आहे. मिक्स करून घेऊया. आणि यात मी अगदी थोडं पाणी घालणार आहे म्हणजे साधारण 2 टेबलस्पून. कव्हर करून हे शिजून देणार आहे. साधारण 15 मिनिटं लागतील. आपल्याला खिमा अगदी कोरडा करायचा आहे. आपण पॅटिसचं कव्हरिंग बनवायला घेऊया. इथे मी 7 ते 8 मीडियम साईजचे बटाटे घेतले होते, उकडवून घेतले आणि ते किसून घेतलेले आहेत कारण आपल्याला लंप्स नको आहेत. तर त्यात मी घालणार आहे मीठ चवीनुसार. साधारण अर्धा टीस्पून घेते मी. आणि त्यात मी घालणार आहे कॉर्नफ्लॉवर 1 टेबलस्पून आणि 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ. या तांदळाच्या पिठामुळे ना छान क्रिस्पी होतात हे पॅटिस. आता हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे कव्हरिंग आपले रेडी झालेले आहे. आता खिमा रेडी व्हायची आपण वाट बघूया. 10 मिनिटं झाली आहे. पाहूया आपला खिमा रेडी झालाय का? हा खिमा रेडी झालेला आहे. आता हा आपण गार करत ठेवूया. आता आपण पॅटिस बनवायला घेऊया. हा बटाटा थोडासा चिकट असणार आहे म्हणून मी हाताला तेल लावून घेते. आता आपल्याला हा खिमा या बटाट्यामध्ये स्टफ करायचा आहे. आता हे आपल्याला असं ह्याची वाटी बनवायची आहे. तर अगदी अलगद हाताने आपण हे करूया. ह्याच्या कडा असतात त्या आपल्याला पातळ करायच्या आहेत. आता यात आपण खिमा घालूया. हलक्या हाताने थोडंसं दाबून घेऊया आणि हे बंद करूया. ह्याला असं दाबून आपण पॅटिसचा शेप देऊया. थोडा फ्लॅट असतो पॅटिस. आता हे आपण ब्रेड क्रम्ब मध्ये रोल करायचं आहे. अगदी व्यवस्थित कोट करून घेऊया हे ब्रेड क्रम्बने. हा एक पॅटिस रेडी झाला. अशाच प्रकारे आपण बाकीचे पण पॅटिस रेडी करून घेऊया. हे पॅटिस रेडी झालेत. आता आपण हे फ्राय करायला घेऊया. एका पॅन मध्ये मी तेल तापवत ठेवलेलं आहे. तेल हे चांगलं हीट करूनच घ्यायचं आहे कारण जर तेल कमी तापलं असेल ना तर पॅटिस फुटण्याची शक्यता जास्ती असते. तेल तापलं आहे. पॅटिस घालूया आपण. हे आपल्याला मीडियम हीट वरती अगदी छान क्रिस्प होईपर्यंत, ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. आपण पलटून घेऊया. बघा किती छान मस्त गोल्डन ब्राऊन कलर आला आहे ह्याला. दुसऱ्या बाजूनी असंच गोल्डन ब्राऊन कलर येऊ देऊया. हे पॅटिस रेडी झालेत. आपण काढून घेऊया. दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, एकदम क्रिस्प. आणि हे बाकी पॅटिस पण आपण फ्राय करून घेऊया. आपण फ्लिप करून घेऊया. आपले हे पॅटिस पण रेडी झालेले आहेत. हे आपण काढून घेऊया. बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ
हे पॅटीस तुम्हाला डेफिनेटली आवडतील. आणि यात मी चिकन किमा वापरला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही पनीर वापरू शकता किंवा सोया किमा वापरू शकता किंवा इवन मटण किमा वापरू शकता. तर हे पॅटीस तुम्हाला ट्राय करायचं आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये मला कळवायचं आहे. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला.